ताज्या व ठळक घडामोडींसाठी आजच विस्टा न्यूज मराठी चॅनल सबस्क्राइब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. महाड MIDC मधील MMA कोविड सेंटर मध्ये ऑक्सिजन बेडची संख्या वाढणार असल्याची माहिती महाड मॅन्युफॅक्चर असोसिएशनचे अध्यक्ष संभाजी पठारे यांनी माहिती दिली आहे. सध्या कोरोनाची दुसरी लाट अतिशय तीव्र असल्याने वाढती रुग्णसंख्या लक्षात घेऊन ऑक्सिजन बेडची संख्या वाढवण्याचा निर्णय महाड मॅन्युफॅक्चर असोसिएशनने घेतला असल्याचे अध्यक्ष संभाजी पठारे यांनी मंगळवारी 20 एप्रिल 2021 रोजी प्रसिद्धीपत्रकाद्वारे जाहीर केले आहे. विस्टा न्यूज मराठीसाठी निलेश लोखंडे, महाड. मी संभाजी पठारे, महाड असोसिएशनचा अध्यक्ष, CATP चेअरमन. गेल्या वर्षी आपण 3 ऑगस्टला कलेक्टर आणि शासनाच्या निर्देशाप्रमाणे आणि या ठिकाणचे लोकप्रतिनिधी, पालकमंत्री, खासदार यांच्या सर्वांच्या सहकार्याने आपण CM हस्ते आपण या ठिकाणी कोविड सेंटरचं उद्घाटन केलं. त्या अगोदर आपण बऱ्याच गोष्टी लागणाऱ्या ज्या होत्या कोविडसाठी, इंडस्ट्रीसाठी आणि शासनाला आपण मदत केली. 28 कोटीचा फंड आपण CMPM फंडामध्ये दिला आणि हॉस्पिटलला लागणाऱ्या पण बऱ्याचशा सुविधा पुरवल्या. आजूबाजूच्या परिसरामध्ये पण आपण त्या ठिकाणी सॅनिटायझर, मास्क अशी मोठी मदत केली. पण ज्यावेळेस कोरोनाचा प्रसार हा वाढला तर हे कोविड सेंटर आपण चालवायचा निर्णय घेतला आणि या ठिकाणी आपण MMAच्या या ठिकाणी MIDCमध्ये KSF कॉलनीच्या जे 4 बिल्डिंग होत्या त्या दुरुस्त करून 1.25 कोटी रुपये खर्च केला आणि 100 बेड आपल्याला देवाडेलीने दिले आणि बाकीचे आणखी 100 बेड असोसिएशननी इंडस्ट्रीमार्फत जो फंडोबा केला जवळजवळ 2.80 कोटी रुपये चालवण्यासह, तर हे 3 ऑगस्टपासून तर डिसेंबरपर्यंत आपण फुल स्विंगमध्ये चालवलं. शासनाने आपल्याला या ठिकाणी काही डॉक्टर्स दिले, काही नर्स दिले, परंतु बाकीचे डॉक्टर्स आपण बाहेरून आणले. आपण स्टाफ आपण स्वतःला सगळं मिळून जवळजवळ 50 लोकं, नर्स वगैरे, वार्ड बॉय वगैरे सर्व उभं केलं आणि त्या ठिकाणी डॉक्टरची फुल प्लेस्ड व्यवस्था राहायची केली. आणि 200 बेडचं हे जे कोविड सेंटर आहे त्यात 84 बेड ऑक्सिजन आणि 22 व्हेंटिलेटर असं सुसज्ज आपण या ठिकाणी जवळजवळ 1,800 पेशंटला ट्रीटमेंट दिली. आणि जेव्हा केसेस कमी झाल्या कलेक्टरच्या आदेशाप्रमाणे आपण मग डिसेंबरमध्ये एंडला कोविड सेंटर थांबवलं. पण महत्त्वाचा निर्णय घेतला की पुन्हा जर सेकंड वेव्ह आली तर हे 3 महिने आम्ही जपून ठेवलं आणि आता शासनाच्या याच्याप्रमाणे पुन्हा आपण त्याने आम्हाला विनंती केली की आपलं कोविड सेंटर परत चालू केला. तर दुसऱ्यांदा जेव्हा आम्ही इंडस्ट्रीला पुन्हा अपील केलं तर इंडस्ट्रीचं त्या ठिकाणी मत घेऊन शासनाच्या जे काही आदेश होते या ठिकाणचे आपले आमदार असतील, बाकीचे लोकप्रतिनिधी असतील, तर त्यांच्या निर्देशाप्रमाणे आपण हे कोविड सेंटर पुन्हा मागच्या वीकमध्ये चालू केलेलं आहे. त्याला संपूर्ण लागणारा ऑक्सिजन, इलेक्ट्रिसिटी, पाणी, सिक्युरिटी, ऑक्सिजनचे ऑपरेटर आणि पुन्हा एकदा कलेक्टर आणि पालकमंत्री यांनी सांगितल्याप्रमाणे जेवणाची सुद्धा पूर्ण व्यवस्था केलेली आहे. तर सुसज्ज असं हे कोविड सेंटर पुन्हा एकदा जसं 3 ऑगस्टला चालू केलं होतं त्याप्रमाणे आता पुन्हा आपण मागच्या आवड्यात चालू केलेलं आहे. आता जवळजवळ 80 वर पेशंट आहेत आणि लवकरच या ठिकाणी कसं आहे की पेशंट फार वाढत चालल्यामुळे ते टोटल सगळ्या बेड ऑक्युपाय होण्याची शक्यता आहे. ऑक्सिजन जपून कसा वापरायचा त्याच्याबद्दल आम्ही चर्चा केलेली आहे तुटवडा असल्यामुळं, तर ते देखील डॉक्टरांनी चांगली त्या ठिकाणी काळजी घेतात आणि माननीय आमदार हे बाकीचे डॉक्टर्स अजून काही जे काही कमी पडतात तर ते शासनाशी बोलून वगैरे ती व्यवस्था करत आहेत. परंतु बाकीची जी काही व्यवस्था आहे MMAकडनं ती पूर्णपणे आम्ही केलेली आहे आणि या ठिकाणी जर बेड कमी पडल्या तर 15-20 बेड आणखी वाढवण्याची आमची MMAकडनं तयारी आहे. तर आम्हाला खात्री आहे या कोविडच्या पुढे मग 4 महिने लागो, 6 महिने लागो, आमचा पूर्ण प्रयत्न राहील की हे यशस्वीपणे या ठिकाणी कोविड चालेल आणि रुग्णांना व्यवस्थित सेवा मिळेल. तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी.